नाशिक धर्मांतर प्रकरणाचं इंटरनॅशनल रॅकेट आता समोर येतं आहे। धर्मांतर प्रकरणाचं पाकिस्तान आणि मलेशियाबरोबर कनेक्शन आहे अशी चर्चा आहे। शिवसेना नेते संजय निरुपम यांनी हा आरोप केलाय। एमआयएमचा सुद्धा यामध्ये मोठा आणि महत्त्वाचा रोल असल्याचं संजय निरुपम म्हणतात। धर्मांतर प्रकरणामध्ये मोठं फंडिंग झालं असं संजय निरुपम यांनी हा आरोप केलाय। Applicant accused to gather information regarding the person named Imran who is based in Malaysia. म्हणजे जाकीर नाईक पण मलेशियामध्ये आहे, ज्यांच्या व्हिडिओ ते दाखवतात आमच्या मुलींना, आणि इम्रान म्हणून एक माणूस आहे तो पण मलेशियामध्ये आहे। ज्या धर्मोपदेशक आहेत पाकिस्तानचे, त्यांच्या व्हिडिओ बघण्याच्या पाहण्याच्या ते आमच्या मुलीवर दबाव टाकत होते।